तर मंडळी परफेक्ट अगदी शिजलेले तुम्ही बघू शकता. हे बघा आता आम्ही ते काढून ठेवतो. बस झालं आता. बट तुम्ही बघू शकता काय सजावट केल्याने भावीन नाही जियान आणि दीपाली. ह्या बघा काय ता ढेंगो फोडलंय मी आणि ना ह्यो ना असो जबरदस्तच लागता काय वेगळाच हा. मी आणखीन त्याका ना ह्या लॉबस्टरच्या ह्याच्यात ग्रेव्हीत असं बुडवतोय आणि असं खाताय. हो नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आजचा व्लॉग पण स्पेशल होणार. तुम्ही म्हणशाल यांच्याने माशाचं नुसतं सपाटच लावल्याने कारण आता जस्ट गावावरून मासे इले ते आम्ही तंदुरी केलं. कारण तसा बार्बिक्यूचा हाणलंच पैसे वसूल करूचे त्याच्यामुळे आम्ही आता सपाटच लावलं आणि आज आम्ही स्पेशल करणार आहोत लॉबस्टर तंदुरी. फर्स्ट टाइम आम्ही लॉबस्टर हाणलं आणि तो करणार आम्ही तंदुरी. कारण आम्ही लय एक्साइटेड आहोत. म्हणजे ज्या दिवसापासून आम्ही हे आणलं होतं बार्बिक्यूचा भांडा आणलं होतं तेव्हापासून आम्ही ठरवलं होतं की लॉबस्टर तंदुरी करायचं. आणि त्याच्यासाठी आम्ही आता म्हावऱ्यावाल्याकडसून लॉबस्टर मागवलं, खेकडे पण मागवलं, त्याशिवाय टायगर प्रॉन्स पण मागवलं. बटरफ्लाय कट मारून ते आमका कोर्सा. हा तर मंडळी स्पेशल बनवणार आहोत आम्ही. आणि तुमका जर हे खेकडे लॉबस्टर टायगर प्रॉन्स वगैरे असा मासे बिशे काय हवे असतील तर म्हावऱ्यावाल्याकडून तुम्ही मागू शकता. कारण एकदम फ्रेश मासे असतात त्यांच्याकडे. आम्ही रोज म्हणजे आमका जेव्हा हवे तेव्हा आम्ही कायम त्यांच्याकडूनच मागवतो. तर ह्यांची आई मस्ती सुरू झाली आहे. तर आता पहिली भट्टी पेटू लय वेळ लागतात, 2 तास लागतात. त्यामुळे आधी जातो आणि हा भयानी उचलतात पाडवश माय पोरा का. आणि नंतर बाकीचा सांगतो तुमका दाखवतो. चला लवकर लेट्स गो गाईज. हे बघ काय केलं ना आता एका उचलून घेतल्या ना. हे चला चला लवकर. आणि आमचा हा इल्याला पण तुमका दाखवतो. पहिला आधी हे करूया नाही साफसफाई नाही भट्टी चालू करूया. चला लेट्स गो गाईज. तर मंडळी सर्व माल मटेरियल हा इल्यालो असा तुमका दाखवते. जेव्हा तू भावी इकडे दिया आहे भीती वाटत. तुम्ही बघू शकता या टायगर प्रॉन्स केवढे हत्ती बघा, खूप मोठा आहे. हे बघा माझा हात टायगर प्रॉन्स हे. आणि हे बटरफ्लाय कट मारून आणलेला आहे. हे बघा हे का आम्ही आता भाजणार आहोत, ग्रिल करणार आहोत आमच्या ह्याच्यावर. म्हणजे तुम्ही लॉबस्टर बघू शकता. हे बघा आम्ही पहिल्यांदाच आणले आहोत लॉबस्टर आणि आम्ही करणार आहोत. हे काय काळा घाण काढूच लागणार वाटतं. साफ करू शकत. किती आहेत? 3, 2, 5. हे बघा 5 आहेत लॉबस्टर. भले मोठे लॉबस्टर आहेत. आणि सर्वात मोठा आहे हे बघा तंदुरी खेकडो. करूचो तंदुरी खेकडो पण एका पहिलं बॉईल करूचा लागणार आहे, त्याशिवाय नाही. आणि हो गावठी आहे म्हणजे ते फार्मचे नाही आहेत, गावठी आहे. पिशवी घेऊन वळवळतात. अरे अरे पिशवी पकडला नाही काय. बघा आणि माती आहे नाही नर आहे. सॉरी नर आहे पण तो गावठी माल आहे. बघा काय लॉबस्टर. लॉबस्टरचं काय करूया. तर म्हणजे तुम्ही बघू शकता या भले मोठे लॉबस्टर आमच्या इथे सर्व प्रकारचे लॉबस्टर भाड्याने मिळतील. हा हे बघ घाबरला नाही ना मी कशाला घाबरतो. हो खाऊन टाकेन मी. चालेल चालेल हा कर कर. ते 500ला वाटेल. ते 200ला एक आहे. ते सोडू हे सोडू नका. नाही हे नाही मी सोडणार. आता तुम्हाला हे फक्त काढायचंय ना. हा हे फक्त कवच वरच. पण मी इथूनच सोडू ना. हा सोड चालेल. कवट्या महाकाल आहे तो. त्याला ना जाम चिकटले ते. जिवंत आहे ना ते. मेलेलं असतं तर लगेच निघलं. म्हणजे पाऊस पण लय इलो आणि ही बाबा लय मेहनत घेतात. लॉबस्टर आता मी साफ करून घेतलंय. हे बघा आणि ते नको ते काय नको ते दे आणि खेकडो दे बस झालं. मस्त अगदी साफ करून दिलं. हिंमत लागते ना याच्या. त्या आगरी कोळ्यांतच हिंमत आहे ती, बाकी आमच्यात नाही हिंमत ती. चला धन्यवाद. तर मंडळी आता साफ करून आणलो आम्ही आणि आता आम्ही जातो. कारण आग लय पेटलेली असणार, आमचे निकारे जळलेले असते. मगापासून चालू करून ठेवलो. चला आता जाऊया आपण. लेट्स गो गाईज लेट्स गो. हे झालं
हे आता दीपाली बॉईल करून घेता, नाही तर त्या ह्याच्यावर शिजणार नाही. खेकडे नाही शिजणार, बाकीचं सगळं बाकीचं शिजणार. हम्म. हे डेंगे मोठे. डेंगे मोठे आहेत. तुम्ही बघू शकता हे टोपच एवढं मोठं आहे ना, बापरे. त्याच्यात पूर्ण ह्याच्यात तो मावलो आहे हो बघा. आणि त्याचा कबाच हा आपण बॉईल करून काढतात. साफ करून आणले पण 2 नाही साफ केलास ना. हा ते अख्खे करूचे आहेत ते. आणि ह्याचा पण हे साफ करूच आहे. हाडसून ते हे करा. 2 हद ना हे लॉबस्टर, त्यांचा आपण सुक्का घालूया ना. लॉबस्टर सुक्का हाताने काढा. नाही त्याच्यामधला हे मांस. म्हणजे हे माका करूचा, हे मी बघितलं होतं व्हिडिओमध्ये, तसा मी साफ करतोय. हे काढून टाकायचे, हे सर्व असतात ते पाय त्यांचे पाय. चिंगळासारखे ना. हे असं कापून पाय होते. हे झाल्यानंतर हे- वरून वरसून नाही वरसून नाही, हे असा असं इकडून करायचं. करा. हा. वर वरसून करा. कापा. घट्टा मग ते काय, साधा आहे का आता? उकडा भरूया. पेटी पॅक हा हे बघ, मध्ये असता तो धागा. मध्ये धागो शिंगळासारखं. खालीच असतात ते खाली. हे बघा. छोटा धागा ना. नाही. हां हां शेवटपर्यंत काढा धागा. सर्व साफ करून झाला आणि आता मॅरिनेशनची तयारी दीपाली करता. हे बघा हे लॉबस्टर आहेत आणि टायगर प्रॉन्स पण आहेत. दही घेतलंय ना आणि खेकडो पण आहे. पण खेकडो आम्ही थोडं बॉईल करून घेतो, कारण की तो नाही भाजलो तर डेंगो, म्हणून पहिलं थोडं बॉईल करून घेतो. हो बघा. आणि नंतर ते का स्मोकी फ्लेवर येऊसाठी निकाऱ्यावर ठेवणार. तर हे मॅरिनेशनचं चालू आहे. हे बघा काम मस्त ग्रेव्ही रेडी केल्याने मॅरिनेशनसाठी. काय आला आंबट चिंबट घाबर जिवंत नाही तो संपला. नाही द्या अजून मसा टाकू होईल. तर म्हणजे वाजल्यात हे बघा 1:15 झालो आणि भावी ज्यांका भूक लागली आहे ती म्हणतात मरू दे यांचा कधी होईत तेव्हा होईत, आम्ही आपले खाऊन घेतो. हे बघा खाऊ बसले, सरूक बसलेली आहेत आमच्या दोघे. पेरू खाता आणि आम्ही आता मॅरिनेशन करूक जातो, कारण हे आग पण पेटलेली आहे. खिडकी लावून ठेवलं कारण पाणी बिणी येत. ह्या पाण्याचा हे धूर ते गेलो तर पूर्ण घरात पाणी येत. तर मंडळी हा आता सर्व साफसफाई झाला, मॅरिनेशनचं झाला आणि आता दीपाली लावून देत आणि मी मस्तपैकी भाजेन. चला लवकर, वेळ झालो 1:15, अजून 1 तास लागा साधारण. हे बटरफ्लाय कट मारलेला तुम्ही बघू शकता प्रॉन्स का, आणि ते का आता मस्तपैकी मॅरिनेशन करून घेता दीपाली. आतमध्ये हा बिर्याणी मसाला, किंवा बिर्याणी मसाला लावला थोडं लावतोय जरा चव येऊसाठी. बिर्याणी. आणि नंतर मग बिर्याणी नाही, तंदुरी मसाला सॉरी बिर्याणी काय बोलतो मावळलं तू लावत असशील काय माहिती टेस्ट येऊसाठी. मला पण तेच वाटलं. आता सर्वांका हे लावून घेता आणि मग आम्ही जाऊ. चला आता हे 3 झाले, हे आम्ही 3च आहेत ना हे. हे 3च आहेत. आणि नंतर ते लॉबस्टर आहेत. तंदुरी वाला मसाला जास्त लागला. हे ताट असं घेऊन जातो. असू दे ताटच असू दे, हे असंच घेऊन जातो, त्या असाच घेऊन जातो. चल चल जी आग गेली ना बाळाला. गेली असणार. नाही पेटवली आम्ही चांगली. चला तर जिया म्हणता मी ठेवतोय पहिला, ठेव म्हणलं. एव्हा आग पेटलेल्या कोळसो, त्याच्यावर आणखी दुसरे पण कोळसे टाकलो आम्ही. एकदम लाल लाल झाले पण ते दिसत नाही कारण वर तिच्या राख साठली आहे. आता हे भाजल्यावर तुमका दिसत कसं आता.
ज्या ठेव ते हात ते का टेकव नका. हां हे बघा ह्याच्यावर ठेवलं ना. आता आम्ही काही ठेवलं आणि बटर आणलं, तो बटर वरसून लावायचा. ते तुमचा काम हा बटर लावचा. तर मंडळी आता मस्तपैकी भाजतात, तुम्ही बघू शकता सरसरीत भाजतात. हे बघा. तर मंडळी आता आम्ही हे पलटी मारलो आणि थैसून आता भाजून घेतो आणि निखारे एकदम स्लो ह्या बटर लावून एकदम उत्सुक झालेला भावी आमचा. आणि अजून पण कोळशे मागवलो आम्ही. हे बघा मस्त एक साइड भाजला आता. हा क्रॅब पण हे करायचं आहे ना, मी विसरली. क्रॅब ती पण तंदुरी करायची. हो क्रॅब तंदुरी. हे टाकायचं. तर मंडळी जरा आता पलटी केलंय आणि बटर लावून घेते मस्तपैकी अगदी. अमूल बटर टाकायचं. आणि जी परत आहे ते एकदा कोळसा टाकायची तयारी व्यवस्थित अजून भाजू दे. करतोय. परत बापरे एकदा किती पलटी मार. धूर येतोय. हे बघ. परत एकदा भाजून घेतोय खालूनच. तर अजून भाजूच हां चांगले जरा भाजू दे, खाऊ मजा येते. बटर अगदी मजबूत लावला. हा बंद करता. बंद करायला ते घरात पाणी पाणी. आता हे जरा शिजू दे चांगला. लॉबस्टर आलेले आहे. हे आधी होऊ दे जरा. किती मोठे आमचा हात बघा. आमचा हात बघा. लॉबस्टर बघा. जियाचा हात पण दाखव. थांबा मी दाखवते. माझा हात तर एकदम छोटा. तरी किती छोटेच आहे. क्रॅब किती मोठा आहे. हा आपले मोठा. आणि ते पप्पा टाकताय मधोमध. चारकोल टाकतो जरा. अजून खेकडा भाजायचा आमचा. हे मास्के बघा. जिया बघ ते मास्के बघ. लॉबस्टर बघा. ते बसू दे, ते काय जाणार ना. ते जळून जा. बस बस बस. धुरा धुरी करताय. हे बंद कर जिया, नाही तर ते अलार्म. हा म्हणजे ते अरे सगळ्या बिल्डिंग वाले पप्पा म्हणते की क्या हो गया. त्याला माहित नाही आम्ही इथे काय डोंबार करतोय. आम्ही म्हणजे त्यांना माहित नाही आम्ही म्हणजे कोण आहे. बस झाला तेवढा. अरे खेकडा भाजायचा आलो. हा हा लॉब. तर म्हणजे बऱ्यापैकी आता शिजून झाले. तुम्ही आणि बघू आमचा शकता. बटर हे पण बघा. संपला. बटर पण संपवलं आणि यांच्याने लावून बस बस जिया बटर लय झालो. हे बघा मस्त अगदी भाजलेले आहेत. आता यांना आम्ही परतवून घेतो. हे बघा मस्तच भाजले. लॉबस्टर येणार नंतर येणार खेकडे. आणि जरा अजून खायला एकदा मजा खाऊ दे. येणार. खाऊ का लय मजा येणार आहे आता. हे तर मंडळी मस्त अगदी झाले आज. हे बघा दीपाली पण बघू गेला. आता ते चहा आम्ही खाऊ काही बसू शकतो ना ते होईपर्यंत. आम्ही खातो ना. हे बघा मास्के बसतात बघ त्या लॉबस्टरवर. तर मंडळी हे झाले. आता हे काढून ठेवतो आम्ही. आणि आम्ही सर्व खिडकी वगैरे बंद करून ठेवतो. हे बंद करा. पाणी तर मंडळी परफेक्ट अगदी शिजलेले तुम्ही बघू शकता. हे बघा आता आम्ही ते काढून ठेवतो. बस झालं आता. बटर बिटर आधी हे खाऊया पप्पा. ओके चालेल. स्टार्टर. मस्तपैकी अगदी भाजले आहेत. हे बघा इकडे मेन कोर्स बनलाय पण स्टार्टर नाही बनलाय. बस बटर किती लावतात पूर्ण संपवून बटर ही टाकलं. है हमारे पास पप्पा ज्यादा. गाइस पप्पा आता आमचे प्रॉन्स काढत आहे. टायगर प्रॉन्स. हे बघा मस्त अगदी शिजलेले आहे. आणि आता लॉबस्टर आणि आता गरम. लॉबस्टर ठेवतो. ए मम्मीकडे नेऊन दे. हा जा, ठेव दे खाली. ठेवते खाली. इथे ठेव. त्याच्यावर ठेव जरा वितळू दे बटर. दे. हे बघा. हे नेऊन ठेवा आणि झाकून ठेवायला सांगा मम्मीला. तर गाइस आता पप्पा टाकताय लॉबस्टर. लॉबस्टर ठेवते आता शिजू का. हो बघा इतका मोठा लॉबस्टर. उभ्यात घे आता. दीपाली काय काय झालं आहे.
तर म्हणजे हे बघूया दीपाने काय केलं. लॉबस्टरचा सुक्का हा लॉबस्टरचा सुका केला ना. म्हणजे तुकडे केले सुका बारीक केलाय ना. त्याचे हा, आणि ओके. सुक्का. ही आमटी चिंगळांची ही कोलंबीची टायगर प्रॉन्स. काय ग, ते पण तुकडे केले हा लय मोठे होते ते. खेकडो. आणि हो खेकडू तो आता हे करणार आहोत आम्ही थोडं निखाऱ्यावर भाजणार, कारण तो पूर्ण नाही भाजलो तर, कारण फर्स्ट टाइम आम्ही करणार होतो आणि तो मोठा एक वेळ छोटे होतील पण मोठे नाही झाले तर म्हणून आम्ही ते हे केलं. काय तर काय हा हा लॉबस्टर सुका मस्त लागणार आहे. काय करतात तिथे दोघा मस्ती करतात वाटतं. त्याच्यात कोथिंबीर टाकायची. मग ते हे खाऊन घेऊया आपण, चल ना हे होईपर्यंत, खेकडो बिकडो होईपर्यंत टायगर प्रॉन्स खाऊया आपण. चल मस्त गरमागरम खाऊन घेऊया. लिंबू आणू का तू? हा हा ना. त्याच्यावर. चल हे लॉबस्टर आता ठेवलंय, बघू आता किती वेळ लागतात तो हे का आता भाजू का. म्हणजे आमचे टायगर प्रॉन्स तर झालेच, ते आता आम्ही खाऊन घेतोय. बाकीचं हे आता शिजात तेव्हा शिजात हे झाले, हे कसे लागतात ते बघूया आता. कच्चे मला तर वाटतं. काय कच्चे? खाऊन बघ ना, एवढा लिंबू पिळते थांबून. लिंबू पिळता बाबा त्याच्यावर. हा बघ मस्त अगदी. कट करून देऊ काय? हा कट करून दे. तर आता भाविक घेता. भाविक कसं लागतं सांग जरा. भाविक अप्पो ढासच मारला सेम हॉटेल सारखं. आता माका खाऊचा, मी खाऊन बघते आता कसं लागतं तो. दीपाली काय काढतात हा बघा. नाही ते वरचं काढून ते कापून. हा इतके टेस्टी आहे. ज्युसी आहे ते बटर लावलं काय काय हॉटेलपेक्षा चांगले हं? असणारच ना, फ्रेश आणलेले आहेत ना रे ते. फॅमिलीने बनवलाय. बघ कसा म्हणतात, स्वीट फॅमिलीने बनवलेला म्हणजे आणि गरमागरम आहेत ना त्यामुळे मस्त लागतात ते. हे काढू नको बघ. बा महागडे असते. शिजले मग, शिजले मस्त. शिजवलं कोणी? मी शिजवलं. म्हणजे भावी जियाने आणि दीपालीने हे बघ इथे संपवलं. मी जरासाच खाल्लंय, पूर्ण अगदी संपवून टाकल्याने. आणि हे पण असता भाजता मस्त भाजलो आहे बघा. हे का पण घेऊन जाते आता. हे पण मस्त भाजले आहेत, तुम्ही बघू शकता अगदी चरचरीत भाजले आहेत हे बघा. तर म्हणजे दीपाली आता हा एक क्रॅप का पूर्ण मॅरिनेशन करून घेता, मसालो लावता आणि आम्ही आता तो भाजून घेतो. वाव मस्त बॉईल झालेलो आहे. थोडं आम्ही कुक केलं म्हणजे बॉईल करून, आणि आता तो मसालो लावून मस्तपैकी जरा निखाऱ्यावर भाजून घेऊ. डेंगे भाजतील का तिचे? भाजतील तर का भाजले काय आपले बॉईल झालेले आहेत थोडे, आता भाजायचे ते मोठे आहेत ते जरा. त्याच्यात पण भरून घे. हे पण बॉईल केलेलं ना? हो हे काय, पाणी पाणी आहे वाटतं. बॉईल केलं. केवढा हात हा, बचका एवढा हात हा त्याचा या. कवाट. मंडळी आता आमचे आहे लॉबस्टर भाजून झालेले आहेत हे बघा. आणि दीपाली आता काढतात आणि दीपाली आता खाऊया ना हे काय जेवणावर खाऊया. मगाशी एक खाल्लो आम्ही आणि हे प्रॉन्स खाल्लो, टायगर प्रॉन्स. हे बघा मस्त भाजले अगदी. तर म्हणजे हे बघा झाले आहेत अगदी भाजून मस्त, अगदी कुरकुरीत भाजलेले दिसतं. आता हे लागतात कसे ते बघूया. हे धरा, कोण घेणार आता? खाऊ नको हा, खाशाल नाही तर. हे दोघं तोडले. तर आता क्रॅप आणल्या ना, जास्त हत पूर्ण ते लाल लाल दिसतात हे काय. तर आता हे खेकडो ठेवतो आम्ही हो बघा. तर म्हणजे आम्ही अगदी सर्व भाजून घेतो हे बघा. कारण खेकडो लय मोठा, बटरच्या बटर संपवलं आम्ही. संपलं बटर लावून. आता मी काढून दिलं होतं बटर, तो परत संपवलं. नाही हे मोठं आहे ना. हा मोठा ना, ब्रश मोठा आहे ना तो. मस्तपैकी भेटलो हा तुमका भावी जे पण ब्रश ने अगदी कलर काढत राहतात ते का. त्याच्यात एक टाइमपास आहे बटर लावायचं. तर म्हणजे हीच मजा, बसायचा आणि बटर लावत राहायचा असा. मस्तपैकी आता भाजून चालू आहे बघा.
खेकडो घालोच भाजून पूर्ण. संपला जाय कसा डबा. हा हे बघा. ताटात पण नाही राहते पप्पा खेकडा. हा एकदम गरमागरम आहे. हे बघा. आणि ते आमचा खेकडा तंदुरी स्टाईल रेडी झाला आहे. मस्त पैकी ते रेडी झालो हा. पप्पा खूपच पण ते आम्हाला बनवायला नको मागा. सॅलड साखर आणतात. टाकायचं वरती. आणि आम्हाला सॅलेड आणलेला आहे. ते का डेकोरेट करू पण. हा, असं करा, बरोबर. एकदम ताट अरे वा. छोटा घेऊ बाबा काय इथे काय आहे? ताट छोटा घेऊ बाळा आता. छोटा कशा छोटे मग तो बाहेर दिसलं होतं. हे सॅलेड हा, हे त्याच्यावर दिसतात ठेवायचं ना. बाजूला. हे काय आहे जागा ठेवलं. बाजूला मिसळ. गाईस जिया इथे सजवत आहे आमचा खेकडा. हा गोल सगळं लेमन पण बापरे नाही लेमन काय चालू आहे आता बघा. चालू आहे. लेमन त्याच्या अंगावर ठेवलं. हा असं खेकडा खाईला तुमचं सॅलेड बघा. वा मस्त. जास्त पांगुळ बैल करू नको. पप्पा ह्याची प्राइस काय आहे ह्या खेकड्याची? प्राईस प्राइस लेस आहे हा. प्राइस ना लय मेहनत किती 3 वाजवलं. ही वाजवलं जेवू का. मग तर म्हणजे बघा तुम्ही बघू शकता काय सजावट केल्याने भावीन नाही जियान आणि दीपाली. आणि केवढा हा बघ आणि प्राइस लेस आहे म्हणजे प्राइस याची ह्याच्यात पैसा पैशात- द्यायची किंमत होऊ शकत नाही कारण 3 वाजवली आम्ही. एवढी मेहनत आहे ना याच्या मागे. आम्ही म्हणतो हॉटेलवाले हाणत नाही काय किती वेळ झाले ऑर्डर देव 15-20 आज मिनिटं समजला झाली आमका. का? बरोबर. आई तंदुरीला वेळ लागतात. हे साफ करून आणा त्याच्यानंतर मॅरिनेशन करा. हे भट्टी. पेटवून वेळ जाता परत ही नाही लवकर बघितली तर विजून जाता नाही तर पेटूक 2 तास जातात. म्हणजे एवढे व्याप आहेत ना बापरे. त्याच्यानंतर ही सुंदर वस्तू तयार होता. आणि तरी पण ह्यो खेकडो पण माका वाटतं हे मोठे खेकडे नाही असतात हॉटेलमध्ये नसतात एवढे एवढे छोटे नसतात असतात. कारण हे 1,500 रुपये किलोच्या रेटने असतात. 1,000-1,500. आता ह्यो आमका काहीतरी 1,500 रुपयात खेकडो पडलो. आम्ही तो खाऊसाठी खास आणलो. ब्रँडचा शूट पण हा त्याच्यासाठी आणि आमका खाऊक पण होय त्याच्यासाठी आम्ही मागवलं. नाहीतर नॉर्मली आम्ही नाही मागवलं. एवढं तसं. मोठं नाही मागवलं छोटे हाडून केले असते. ते लवकर भाजले असते छोटे. छोटे लवकर भाजले असते. हे काय 1 तास गेलो भाजू कापून. हे बॉईल केलं आम्ही हो तरी. त्याच्यानंतर भाजलं. फायनली सर्व आम्ही आहे बाहेर घेऊन येलो. हे बघा पण मास्क परेशान करतात त्याच्यासाठी आम्ही पाऊस पडलो ना मगाशी आणि यांच्याला अगरबत्ती लावता आणि हे बॅडमिंटन खेळतात म्हणजे मास्के हकवतात. हे बघा कारण लय परेशान केलाय ना त्या मास्क्याने बाबा. हे लॉबस्टरचा सुक्का ना हा, lobsterचा सुक्का. लॉबस्टर ग्रेव्ही वाला थोडासा ग्रेव्ही आहे. ही बघा जो मोठो खेकडो आणि हे लॉबस्टर हे बघा. आणि याच्यात काय आहे ते कशाचं टायगर प्रॉन्स वाला ओके ओके भातावर. भातावर हां हां हां. तर मंडळी येवा जेव आणि आता जेवतो मंडळी. ह्या बघा काय ता ढेंगो फोडलंय मी आणि ना ह्यो ना असो जबरदस्तच लागता काय वेगळाच हा. मी आणखीन त्याका ना ह्या लॉबस्टरच्या ह्याच्यात ग्रेव्हीत असं बुडवतोय आणि असं खाताय. हो शिजलं मस्त. एकदम एक तर आम्ही बॉईल केलं होतं त्याच्यानंतर निकाऱ्यावर भाजलं. निकारा शिजला नसतं तो. नाही शिजलो असतो. हे तुमका हो का खेकडो हा आणि लॉबस्टर नाही दाखवलं असतो. आम्हा पण द्या. बघा लॉबस्टर लॉबस्टर बसतात. थांब जिया हे तोडून देते ना एवढे. हा अरे बापरे, लयच तोडून फकी केलास त्याची. हॉकी फकी. हे बघ जिया आणि भावी भावी जेव देऊया ना. हे बघ कसलो हा तो. आणि खेकडो मस्त आहे. पाणी द्यायच्यात ना. पाणी ना ते कसं आपण हे केलं ना तरी पण तंदुरी काय काय याच्यात पाणी असतं आपण हा. बघतो ते हॉटेलमध्ये फोडलो का पाणी नाही भारी आणि हो त्याच्यात ना. भरलेलो हा. कारण गावठी आहे ना ह्यो खेकडो. हे बघा कसा मांस भरलेला. भावी. भावी तुझा नंबर चल. सीसेल सारखा सीसीन सारखा. आता तू फोड आहे लॉबस्टर लॉबस्टर आता उघडा. ते काय प्रॉन्स सारखे हा हे बघ
हे पूर्ण आम्ही ह्याच्यावरच भाजलो, बॉईल वगैरे काय केलं नाही हो. हा. हे बघ. काय आहे लॉबस्टर? मम्मी काय हे काय आहे? लॉबस्टर लॉबस्टरच आहे तो. हो म्हणजे तसं तसं तसोच्या तसं अक्को आहे हो बघा. आणि पूर्ण मांस आहे बघा. प्रॉन्स सारखं ना प्रॉन्स तंदुरी आपण खातो ना तसंच. तसंच, पण याचा मांस लय आहे असा. जाड आहे ना ते. हे बघ. काय काय असेल लय मोठे असतं, यांची साईज छोटी होती जरा. खेकडो मोठो आहे खेकडं मोठं होतं. हा आणि मस्त शिजतात त्या याच्यावर. म्हणजे त्या निकाऱ्यावर भाजतात ना, आगीवर भाजला नसता, निकाऱ्यावर ते भाजतात. पण वेळ जाता त्याच्यात. वेळ जाता. हे तंदुरी नाही पण आमका 3 वाजता जेव का 3:30 वाजले. घड्या पुसू बाबा. नाही क्रॉस आहे ना वर लाईट आहे म्हणून तर दिसत. तू क्रॉस आहेस ना उभी, काय असतं तर पूर्ण दिसलं असतं. 3:30 वाजता जेवतो आम्ही. जेवण झालं लवकर झालं होतं जेवण, फक्त हे तंदुरी हो का वेळ लागतं. आणि आम्ही लय काय नाही का तंदूर केला. ते टायगर प्रॉन्स, क्रॅब, त्याच्यानंतर हे जी भावी दीपाली का पेंदो आहे, हे पेंदो पण किती भरलेलो आहे. हे बघा, हे बघा, हे पेंद्याचा मांस आहे, डेंग्याचा नाही, पेंद्याच्या आतला. त्यांका तोडून देवा ये भावी यावा. भावी सेम तंदुरी आपण खातो बघ हॉटेलमध्ये, तशीच. तसा बघ. आणि ते छोटे असतात खेकडे, काय भेटत नाही आतमध्ये. हे बघ जी भावी हे घे, सेम तंदुरी लागतं ना Lollipop. तसा अगदी. बघ खाऊ. लांब कशा बसला, जवळ बसला जरा. घाबरलास की काय? खेकड्या का घाबरलास? तर मंडळी आता या ग्रेव्ही वगैरे बनवल्या ना दीपाली, ते आता हे बघूया, ग्रेव्हीचा बघूया. आज सगळा Tiger वेगवेगळा बनवला मी. हम्म. पण ती कोथिंबीर बाजूला पडली आहे. आणि ढोंबळ पण तेवढं झालं घरात डोंबर बापरे, बाहेर पण तुला झालो. त्यानंतर हिचं कचरो सगळं भरून ठेवलंय मी. मस्त एकदम. हे पण मस्त लागतं, सेम तंदुरी सारखा लागता. तंदुरी सारखा हॉटेलमध्ये खातो ना तसा. हॉटेलमध्ये जाऊची गरज नाही आता, ना घराकडेच फक्त कोळसोलाही लागतं ते का. नाही ते कोश आणू करू. स्क्वेअर आता आपण काय काय तंदूर केला. फिश तंदूर केलो, प्रॉन्स केलं तंदुरी, क्रॅब झालो, लॉबस्टर झालो, चिकन रवला, चिकन पनीर. हा पनीर आणि चिकन. पनीर टिक्का करूया एकदा. लॉबस्टर भावी लॉबस्टर खाऊन बघ, प्रॉन्स सारखं लागतं. चिकन कधी करूया आता चिकन. सध्या थांबा या, कारण लय व्हिडिओ लय झालं. आता आम्ही रिसॉर्ट बघतो. 3 व्हिडिओ आमचे सलग किंवा घरात बाहेर नाही, माश्याचे हॉटेल झाले. असं बाहेर नव्हते. तंदुरी हा सॉरी जरा, तर तंदुरीचा असल्यामुळे ना लागोपाठ झाले ते. आम्ही एक्साइटेड झालो तंदुरीचा असल्यामुळे. त्याच्यामध्ये टायगर प्रॉन्स खालो म्हणून जरा आम्ही रवलो जीवन. नाही 3:30 आणि वाजे पेरू किती खाल्ला ते नाही सांगलास. पेरू खालो, पेरू भारी मिळतात आहे. आणि टेस्टी पण लागतात पेरू. या ग्रीन फार्म दुकान आहे ना आमच्या आनंदमध्ये, त्यांच्याकडे पेरू मिळतात आणि स्वस्त 80 रुपये काहीतरी 1 किलो. आणि एवढे टेस्टी आहेत ना बापरे. आणि तुमका पण खेकडे हवे असेल तर मागवा. इतकं सुंदर जेवण बनवण्याबद्दल थँक्यू. वेलकम वेलकम. आणि हे खेकडे, मासे किंवा प्रॉन्स आणि लॉबस्टर वगैरे हवे तर महावरावाला म्हणून त्यांचा पेज पण आहे आणि वसईचे नंबर पण आहे, ज्यांका तुम्ही कॉल करून मागवू शकता आदल्या दिवशी. आम्ही त्यांच्याकडनंच मागवतो. या काय घेतलं? लॉबस्टर. हा बघ असा करकरा होता लॉबस्टरचा. हे लगेच शिजतं ना लॉबस्टर वगैरे. खेकडो पण शिजलो होतो लगेच. खा बघूया कसा लागता, सांग मागा टेस्ट बाबा. टेस्टी आहे. खा तरी आधी. ह्याच्या आधी पण मी एक खाल्लेला. हां हां म्हणून तरीच म्हणतो खावच्या अगोदर टेस्टी. वा 2-2 खाता. हा बघा मग राहिलाय मग खायचा. भाई तू खाल्ला लॉबस्टर?
आणि काय आवडलं लॉबस्टर काय खेकडे काय आवडलं? खेकडे काय हवा तुम्ही खेकड्यावाले असाल खेकड्याला वर असतो तुम्ही